नमस्कार, मी निलेश कांबळे, राहणार वाशिम. आधी मला खूप सर्दीचा त्रास व्हायचा. जवळपास मी 15 वर्षाचा असताना त्रास व्हायचा. नाकातून समजा पाणी येत होतं, कान खाजवत होते माझे. त्यानंतर सर्दीचा खूप त्रास होता. मी खूप ठिकाणी इलाज केला, पण मला काही जमलं नाही मला ते. त्यानंतर मला मग इंस्टाग्रामवर भोयर सरांचा ॲड्रेस दिसला, तिथं होता ॲडव्हर्टाईज. त्यानंतर मी इथं आलो. त्यानंतर इथल्या सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि योग्य वेळी त्यांनी ट्रीटमेंट केली. आता मला 2 महिने झाले इलाज करून. आता जवळपास 70 ते 80% मला फरक पडतो. नमस्कार, मी निलेश कांबळे, राहणार वाशिम. आधी मला खूप सर्दीचा त्रास व्हायचा. जवळपास मी 15 वर्षाचा असताना त्रास व्हायचा. नाकातून समजा पाणी येत होतं, कान खाजवत होते माझे. त्यानंतर सर्दीचा खूप त्रास होता. मी खूप ठिकाणी इलाज केला, पण मला काही जमलं नाही मला ते. त्यानंतर मला मग इंस्टाग्रामवर भोयर सरांचा ॲड्रेस दिसला, तिथं होता ॲडव्हर्टाईज. त्यानंतर मी इथं आलो. त्यानंतर इथल्या सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि योग्य वेळी त्यांनी ट्रीटमेंट केली. आता मला 2 महिने झाले इलाज करून. आता जवळपास 70 ते 80% मला फरक पडतो.